आपल्या चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे। आजच्या रेसिपीचा व्हिडिओ आपण अवश्य पहा। तुम्हाला जर रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राइब करा। आज आपण भरलेली वांगी डायरेक्ट कुकरला तेही झणझणीत चळचळीत मी करणार आहे। तर त्यासाठी ही मी वांगी घेतलेली आहेत। खरं तर ही शेतातली तोडलेली वांगी आहेत, माझ्या मैत्रिणींनी दिलेली आहेत। कालच दिलेत तिने, मलाच उशीर झाला रेसिपी बनवायला। तर आपण ही वांगी आता स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहेत 2 वेळेला। तर आपण ही वांगी पहिल्यांदा धुवून घेऊया। मी ही वांगी 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहेत। आणि वांगी आपण करण्या अगोदर म्हणजे त्याचा जो लागणारा मसाला आहे तो मी पहिल्यांदा करून घेणार आहे। कारण वांगी चिरल्यानंतर मी पाण्यात घालत नाही वांगी, त्यामुळे अगोदर ही मसाल्याची तयारी करून आपण नंतर वांगी चिरणार आहोत। तर त्यासाठी मी हा एक कांदा मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे। 5-6 लसूण पाकळ्या आणि थोडंसं आलं आहे, थोडीशी कोथिंबीर आहे आणि हा आपण एक टोमॅटो आणि हे मी अर्ध मीडियम साईजचा अर्ध बीट घेतलेला आहे। शेंगदाण्याचं कूट पण घालणार आहोत आपण, परंतु कसं आहे नेहमी इतर वेळेला आपण नॉर्मली शेंगदाण्याचं कूट घालून फोडणी देतो, परंतु अशी एक वेळ करून पहा तुम्ही वांग्याची भरली वांगी। तर त्यासाठी मी आता हे टोमॅटो आणि बीट बारीक चिरून मिक्सरमधून याची प्युरी करून घेणार आहे। चला मग आपण हे आता मिक्सरमधून बारीक करून घेऊया आणि त्यामध्ये आलं आणि लसूण पण घालणार आहोत। मी हा टोमॅटो आणि बीट हे चिरून घेतलेलं आहे। आपण आता ते मिक्सरमध्ये बारीक करूया आणि त्याचबरोबर मी हे आलं आणि लसूण देखील घालणार आहे। हे पहा, मी टोमॅटो आणि बीट आलं आणि लसूण हे असं बारीक करून घेतलेलं आहे। पहा किती कलर सुंदर आलेला आहे। बीटमुळे काय होतं, आपल्या रक्तातील लाल पेशी वाढतात, त्यामुळे असं बीट खाणं होत नाही। तर आपण भाज्यांमध्ये हे बीट घालून आपल्या भाजीचाही दिमाग वाढवायचा। तर आपण आता वांगी चिरून घेते मी। वांगी चिरण्या अगोदर आपण पाहूया वांग्याच्या मसाल्यामध्ये आपण काय काय घालणार आहोत। तर मी हे अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे। एकदम बारीक गॅसवर भाजलेले शेंगदाणे आहेत आणि असं थोडं मोठंच केलेलं कूट आहे। हा आहे 1 चमचा आमचा कोल्हापुरी मसाला चटणी। यामध्ये सगळे मसाले, आलं लसूण कांदा सगळं असतं यामध्ये, खोबरं। तर हा 1 चमचा आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने घाला। हे चवीपुरतं मीठ आहे आणि आपण ही कोथिंबीर घेतली, त्यामधली थोडीशी कोथिंबीर मसाल्यामध्ये घालणार आहोत, थोडी नंतर घालणार आहोत। ही अर्धा चमचा धनेपूड आहे, अर्धा चमचा जिरेपूड आहे, थोडीशी हळद घालणार आहोत आपण, एकदम थोडी, आणि थोडा हिंग घालायचा आहे। हा थोडा आपण हिंग घालत आहोत। आता हा मसाल्याची तयारी आपण केलेली आहे। आता मी वांगी चिरणार आहे। कारण जर वांगी चिरून अगोदर ठेवली तर ती काळी पडतात म्हणून काही जण ती पाण्यामध्ये घालतात। तर तसं न करता मी ही पहिली तयारी आपण करून घ्यायची आहे आणि नंतर वांगी चिरायची आहे। तर आपण आता वांगी चिरून घेऊया। मी इथे वांग्याचं थोडंसं अर्ध देठ कापलेलं आहे आणि वांग्याचा हा जो भाग आहे तो थोडा कट केलेला आहे, हे पहा। तर आता आपण हे वांगी छोटी आहेत म्हणून मी 2च कट घेणार आहे। जर वांग थोडं मोठं असेल तुमचं तर 6 कट घ्या, म्हणजे वांग व्यवस्थित शिजतं। तर ही छोटी वांगी आहेत त्यामुळे मी असे 2 कट घेणार आहे। मी आता वांगी कट करून घेतलेली आहेत। एकदम म्हणजे कोवळी वांगी आहेत, अजिबात बी नाही आहे। आणि आपण कट करताना बघायचं आहे काही किडकी तर नाही आहेत ना वांगी। तर आपण आता ही चिरून घेतलेली आहेत। आपण आता हा मसाला घालूया। तर पाण्याने मी हा मसाला थोडंच पाणी घालायचं आहे। हे पहा, एक 4-5 चमचेच पाणी मी घातलेलं आहे। असा करायचा आहे, जास्त ओला करायचा नाही। आणि आता आपण ही वांगी अशी भरून घेणार आहोत।
हे अजिबात काळी पडलेली नाहीत पहा. तुम्ही पूर्ण तयारी करा पहिल्यांदा आणि नंतर मसाला ओला करा आणि नंतरच वांगी चिरा. अशा प्रकारे आपण आता हे सगळे वांगी भरून घेऊया. कोणतीही भाजी चिरल्यानंतर धुवायची नाही, म्हणून मी वांगी चिरल्यानंतर कधी पाण्यात नाही घालत. हे पहा, आपण आता ही सर्व वांगी भरून घेतलेली आहेत. आपण आता फोडणी देऊया. हा जो मसाला आपला शिल्लक राहिलेला आहे वांगी भरून, तो देखील याच्यावरच घालायचा आहे. आपण आता फोडणी देऊया. मी आता भरलेली वांगी फोडणी देण्यासाठी हा कुकर ठेवलेला आहे छोटा. त्याच्यामध्ये 4 चमचे तेल घातलेलं आहे. तुम्ही तेल तुमच्या हिशोबाने घाला. तर त्यामध्ये मी आता मोहरी टाकते थोडी, जिरे, हा कढीपत्ता, आणि आता आपण हा बारीक चिरलेला कांदा टाकणार आहोत. कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. एकदम बारीक चिरलेला आहे कांदा. हे पहा, चांगला बारीक आपण चांगला भाजून घेणार आहोत. आपण बघूया, कांदा आपला असा गुलाबीसर भाजलेला आहे. जास्त करपायचं नाही, कारण मग त्याची टेस्ट एकदम बिघडून जाते. तर आपण आता या स्टेजला जे बीट आणि कांदा बारीक करून घेतला होता, आपण आता यामध्ये बीट आणि टोमॅटो मिक्सरमधून बारीक करून घेतला होता, तर ती प्युरी आपण घालणार आहे. हे पण भाजायचे आहे यामध्ये, कांद्यामध्ये चांगली. पहा, मस्त कलर आलेला आहे. थोडा वेळ भाजूया, 1 मिनिट. आपण बघूया, कांद्यामध्ये आपण बीट आणि टोमॅटो असं भाजतो आहोत. हे पहा, एक मिनिट आपण कांद्याबरोबर ही टोमॅटो आणि बीट बारीक केलेलं भाजलेलं आहे. थोडंसं सॉफ्ट झालेलं आहे आपलं हे मिश्रण. आता आपण ह्या स्टेजला वांगी यामध्ये घालणार आहोत, जी भरून घेतली होती. तर आपण ही वांगी घालूया यामध्ये. वांगी हलवायची आहेत चांगली, सगळीकडे तो मसाला लागला पाहिजे. म्हणजे कांदा आणि बीटचं जे आपण मिश्रण केलंय ते सगळीकडे एकजीव झालं पाहिजे. हे पहा, वांगी थोडी भाजूया वांगी आपण यामध्ये. आपण ही वांगी भाजलेली आहेत कुकरमध्ये. हे पहा, भाजल्यामुळे कलर देखील चेंज झालेला आहे. आपण आता यामध्ये पाणी ओतायचं आहे. आपण मिक्सरमध्ये बीट बारीक करून घेतलं, तर मिक्सर धुतलेलंच पाणी आपण यामध्ये घालणार आहोत. हे पहा, 1 वाटी पाणी असेल. आपल्याला वांगी पुढेपर्यंत पाणी घालायचं आहे. पहा, वांगी बुडलेली आहेत पूर्ण. ही वांगी खूपच कोवळी आहेत, त्यामुळे पाणी देखील जास्त लागणार नाही. जर बी असेल तर तुम्हाला शिट्ट्या तरी जास्त घ्याव्या लागतील, नाही तर पाणी तरी थोडं जास्त घालावं लागेल. आणि पाण्याचं प्रमाण ह्याच्यावर अवलंबून आहे. तुम्हाला दबदबीत करायची आहे, त्याला किती ग्रेव्ही करायची आहे, किती मसाला ठेवायचा आहे, यावरती डिपेंड राहील. तर आपण बघताय, माझी वांगी बुडालेली आहेत यामध्ये.
आणि एवढं इनफ आहे, एवढ्यावर वांगी चांगली शिजतील. आता आपण याला मी 2 शिट्ट्या घेणार आहे. छोटा कुकर आहे त्यामुळे 2 शिट्ट्या ह्याला लागतीलच. तर आपण बंद करूया गॅस. हळू गॅस आहे, मोठ्या बर्नरवरती हळू गॅस आहे माझा. बर्नर किती मोठा आहे, छोटा घेता की मोठा घेता याच्यावर डिपेंड राहील. तर तुम्ही छोटा बर्नरवर ठेवत असाल तर छोट्यापेक्षा थोडंसं बटन पुढे घ्या, थोडंसं जास्त करा. तर मी मोठ्या बर्नरवरती एकदम हळू गॅसवर ठेवलेला आहे. ही एक शिट्टी झाली, आपण अजून एक शिट्टी घेणार आहोत. ही दुसरी शिट्टी झालेली आहे. दुसरी शिट्टी झाली आहे. आपण आता मी गॅस बंद करणार आहे आणि कुकरची हवा गेल्यानंतर आपण बघूया आपली भरलेली वांगी कशी झालेली आहेत. आपण कुकरला 2 शिट्ट्या घेतल्या होत्या. आता कुकरची हवा पण गेलेली आहे. आपण कुकर उघडूया. वाव, मस्त. हे पहा, आपली वांग्याची भाजी, भरलेलं वांगं आपण डायरेक्ट कुकरमध्ये केलेलं आहे. तर मस्त झालेलं आहे. हे पहा, आपण आता एका बाउलमध्ये काढूया. मी हे बाउल घेतलेलं आहे. मी वांग्याची भाजी आपली बाउलमध्ये ट्रान्सफर करते. हे पहा, मस्त. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये अजून रस्सा हवा असेल तर पाणी कुकरमध्ये असतानाच पाणी घालायचं आणि थोडीशी उकळी आणायची. हे पहा, मस्त झालेलं आहे आपलं भरलेलं वांग. पहा, हो, कलर देखील खूप छान आलेला आहे बीटमुळे, आपण बघू शकता. आणि मसाला देखील छान झालेला आहे. हे पहा वांगी, असं नाही की जास्त शिजलेत वगैरे, बरोबर माप झालेलं आहे पाण्याचं. मेन म्हणजे शिट्ट्या 2च घ्या, नाहीतर मग जास्त शिजतील. तर हे वांग आपलं तयार आहे, मसाला वांग, भरलेलं वांग, मस्त. हे पहा, आपण हे वांग आता प्लेटमध्ये सर्व करूया. तर ह्याच्यामध्ये थोडीशी आपण कोथिंबीर घालूया. पहा, मस्त. अख्खी वांगी तशीच आहेत, बघताय आपण. तर हे आहे आपलं भरलेलं वांग, मस्त. तुम्ही देखील असं करून पहा.